गुड मॉर्निंग स्टुडंट्स. ओके, लास्ट लेक्चरला आपण मॅथमॅटिकल लॉजिक हा सेकंड चॅप्टर स्टार्ट केलाय. ऍक्च्युअली इंडेक्स मध्ये तो फर्स्ट वन आहे, पण फर्स्ट चॅप्टर आपण मॅट्रिसेसचा पाहिलेला आहे, मॅथमॅटिकल लॉजिक. ओके, त्याच्या करस्पॉन्डिंग काय कन्सेप्ट असतील, डायरेक्ट स्टेटमेंट पॅटर्न, लॉजिकल इक्विव्हॅलन्स, कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापोजिटिव्ह, ह्या ज्या कन्सेप्ट लास्ट लेक्चरला पाहिलेल्या आहेत आपण. Okay, now today we will discuss about quantifiers and quantified statement. Okay, so what is quantifier and what is quantified statement? Okay, there are two types of quantifiers. पहिले पाहूया quantifiers. Okay, there are two types of quantifiers. First one आहे universal quantifier, and second one आहे existential quantifier. Okay, there are two types of quantifier. First one आहे universal quantifier and second one आहे existential quantifier. मग universal quantifier कधी यूज करायचं आणि existential quantifier कधी यूज करायचं? हा जो सिम्बॉल आहे, ओके, we know that every number, square of any number is always greater than equals to 0. Okay, square of any number is always positive, that is non-zero positive असतो. Okay, non-negative, that is n square is always greater than equals to 0 for all n belongs to n, or for all n belongs to real number. Real number मधला कोणताही नंबर घेतला, any real number which is square of any real number is always greater than equals to 0. तो काय असणार आहे? नेहमी पॉझिटिव्ह. कोणत्याही संख्येचा स्क्वेअर हा ऑलवेज कसा असणार आहे? पॉझिटिव्ह, राईट? सो दिस सिम्बॉल इज कॉल्ड ॲज फॉर ऑल. ह्या सिम्बॉलला काय म्हणतात? फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ. प्रत्येक व्हॅल्यूसाठी, ज्या इच अँड एव्हरी व्हॅल्यू साठी हे स्टेटमेंट कसं असणार आहे? करेक्ट असणार आहे. सो त्यालाच काय म्हणायचं? युनिव्हर्सल क्वांटिफायर. ह्या सिम्बॉललाच काय म्हणायचं? युनिव्हर्सल क्वांटिफायर. जे की सगळ्या स्टेटमेंट साठी ते काय असलं पाहिजे? ट्रू. फॉर एक्झाम्पल, अनदर एक्झाम्पल पहा, मॅथमॅटिकल फॉर्म्युले लाईक sin square theta plus cos square theta is equals to 1 for all theta belongs to real number. कोणत्याही थीटासाठी हे स्टेटमेंट काय असणार आहे? ऑलवेज ट्रू फॉर ऑल थीटा. दिस सिम्बॉल इज कॉल्ड ॲज फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ एनी व्हॅल्यूज ऑफ रियल नंबर. sin square theta plus cos square theta is always equals to 1. We take any theta. कोणताही थीटा घेतला तरी हे स्टेटमेंट काय असणार आहे? ऑलवेज ट्रू असणार आहे. सो दिस सिम्बॉल इज कॉल्ड ॲज युनिव्हर्सल क्वांटिफायर, दॅट इज फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ. दिस सिम्बॉल इज called as, this symbol is denoted as, this symbol stands for काय म्हणतात त्याला? फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ. दिस सिम्बॉल इज कॉल्ड ॲज फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ. म्हणजे प्रत्येक, फॉर एनी नंबर n square is always greater than equals to 0. Square of any real number is always positive. Okay, greater than equals to 0. Now next quantifier आहे existential quantifier. मग suppose एक example पाहिलेलं आपण. Existential means some number साठी ते ट्रू होतं. Okay, that is x plus 5 is equals to 3. x plus 5 is equals to 8. हा जो नंबर आहे x plus 5 is equals to 8. मग असे x ची व्हॅल्यू काय पुट करावं लागेल की ज्याचा आन्सर काय असणार आहे? 8. मग आपण काय असणार? असा एकतरी नंबर असेल, देयर एक्झिस्ट नंबर सच दॅट x plus 5 is equals to 8. काय बोललेत मी? देयर एक्झिस्ट. म्हणजे असा एकतरी नंबर असेल सच दॅट x plus 5 is equals to 8. So for x is equals to 3, x is equals to 3 जर घेतलं तर x plus 5 that is किती येईल? 3, that is 8. 3 plus 5 is equals to 8. मग इथं कोणता वर्ड यूज करावा लागेल? देयर एक्झिस्ट x such that there exists x which is belongs to natural number. कोणत्या नंबर मध्ये जातो येतो? It is belongs to natural number such that x plus 5 is equals to 8. There exists a number. मग असा कोणता नंबर आहे की x ची व्हॅल्यू मी इथे 3 पुट केली तर मला आन्सर काय येईल? 8. सपोज x ची व्हॅल्यू 5 पुट केली तर आन्सर येईल का 8? नाही येणार. सो एक नंबर असेल, सगळ्या नंबर साठी ट्रू होते का? नाही.
तो एखाद्या व्हॅल्यूसाठी ते स्टेटमेंट काय असणार आहे, ट्रू असणार आहे. म्हणजेच देर एक्झिस्ट, इथे कोणता सिम्बॉल वापरतोय आपण, देर एक्झिस्ट. दिस इज एक्झिस्टेन्शियल क्वांटिफायर, त्यालाच काय म्हणतात, एक्झिस्टेन्शियल क्वांटिफायर. ओके, नाव अनदर एक्झाम्पल पहा तर x+5 किंवा 2n, x+5 which is greater than 2, x+5 which is greater than 2, सगळ्यांसाठी ट्रू होईल का, हे नाही. अशी एक्सची व्हॅल्यू सांगायची जे हे स्टेटमेंट काय होणार आहे, ट्रू होणार आहे. ओके, सो दिस सिम्बॉल देर एक्झिस्ट x बिलॉंग्स टू नॅचरल नंबर, कोणताही नंबर घ्या, एनी रियल नंबर such that x+5 which is always greater than 2. मी जस्ट रॅन्डमली सांगते, तुम्ही पहा हवं तर कोणतं एक्झाम्पल घ्या, इथे काय असणार आहे, देर एक्झिस्ट, सगळ्यांसाठी ट्रू होत नाही. ओके, किंवा सम स्टुडंट्स, all students are good, all students are good. Okay, or sincere, all students are good, all students are sincere. हा ऑल कोणासाठी येतो, युनिव्हर्सल साठी, सगळ्यांसाठी येतो. ऑल मीन्स सगळेजण त्यामध्ये इन्क्लूड होतात. म्हणजे काय असणार, तिथे कोणतं क्वांटिफायर यूज करता येईल, फॉर ऑल, हे क्वांटिफायर तिथे यूज करता येईल. सपोज माझं स्टेटमेंट असं असेल, सम स्टुडंट्स आर नॉट गुड, सम स्टुडंट्स आर गुड, किंवा सम स्टुडंट्स आर गुड, सम स्टुडंट्स आर गुड. ओके, मग हा सम सगळ्यांसाठी येतो का, नाही. तो सम कोणासाठी येतो, सम स्टुडंटसाठी, म्हणजे काही स्टुडंटसाठी तो तिथे वर्ड यूज केला जातो. सो तिथे कोणतं क्वांटिफायर यूज केलं जाईल, एक्झिस्टेन्शियल क्वांटिफायर. अँड दिस सिम्बॉल स्टँड्स फॉर, दिस सिम्बॉल स्टँड्स फॉर, this symbol stands for there exist, there exist. Okay, there exist a value, तो सिम्बॉल कोणता यूज करायला जातो, डिनोट केला आहे there exist. मग नाव नेक्स्ट कन्सेप्ट आहे एक्झिस्ट क्वांटिफाईड स्टेटमेंट. पुढची कन्सेप्ट आहे क्वांटिफाईड स्टेटमेंट. दिस इज ऑल क्वांटिफायर्स. There are two types of quantifiers. One is universal quantifier and another is existential quantifier. Next concept आहे quantified statement. मग क्वांटिफाईड स्टेटमेंट कोणते असतील, लास्ट टाइम मी ओपन सेंटेन्स ही कन्सेप्ट सांगितलेली, ओपन सेंटेन्सची कन्सेप्ट. ओके, ओपन सेंटेन्स म्हणजेच काय, ओपन सेंटेन्सची कन्सेप्ट मी लास्ट टाइम सांगितलेली. पुन्हा एकदा आठवण करून देते. ओपन सेंटेन्स, पुन्हा एकदा ती कन्सेप्ट रिवाइज करा. ओपन सेंटेन्स इज अ सेंटेन्स. ते स्टेटमेंट असतं का, नाही. ओपन सेंटेन्स हे स्टेटमेंट नसतं. इट्स व्हॅल्यू बिकम्स व्हॅरी फ्रॉम पर्सन टू पर्सन और सम कंडिशन विच इज नॉट स्टेटेड ॲज सेंटेन्स. त्या सेंटेन्स मध्ये ती कंडिशन स्टेट केलेली नसते किंवा त्याची चॉईस पर्सन टू पर्सन चेंज होत राहते. त्याची चॉईस चेंज होती पर्सन टू पर्सन. त्याला काय म्हणतात, ओपन सेंटेन्स. सपोज x+5 इज इक्वल्स टू 9, x+5 इज इक्वल्स टू 9. या एक्झाम्पल वरती काही कंडिशन घातली का, नाही. सो हे काय, ओपन सेंटेन्स आहे. हे कोणतं एक्झाम्पल झालं, ओपन सेंटेन्स. सपोज ज्याला जे वाटेल ते x ची व्हॅल्यू पुट करू शकेल. सपोज मी तिथे x ची व्हॅल्यू 2 पुट केली तर इक्वल्स टू 9 येईल का. सपोज x इज इक्वल्स टू, इफ x is equals to 2, then answer becomes 7. हे ट्रू होतंय का, नाही. सो याचे आन्सर काय होतंय, फॉल्स. दॅट इज 7 आन्सर येईल. x ची व्हॅल्यू जर 2 पुट केली तर 2 + 5 इज 7. सो 7 इज नॉट इक्वल्स टू 9. LHS इज नॉट इक्वल्स टू RHS. जर x इज इक्वल्स टू 4 घेतलं तर हे सॅटिस्फाय होईल. इफ x इज इक्वल्स टू 4 then answer becomes satisfied. That is 9 equals to 9. That is LHS is equals to RHS. म्हणजेच ही व्हॅल्यू पर्सन टू पर्सन व्हॅरी होती. जर ज्याला जी वाटेल ती व्हॅल्यू घेईल. आय लाईक टी. ओके, someone like tea, someone does not like tea. Its value changes from person to person or its value changes if there is no condition. इथे कंडिशन अप्लाय केलेली आहे का, नाही. पण जर मी इथं जर क्वांटिफायर लावलं या एक्झामला, इफ देर इज अ क्वांटिफायर, मग कोणतं क्वांटिफायर राहिले, अशी एकतरी व्हॅल्यू असेल तिथे की x+5 इज इक्वल्स टू काय येईल, 9. सो देर एक्झिस्ट नंबर विच इज बिलॉंग्स टू नॅचरल नंबर. देर एक्झिस्ट x which is belongs to natural number such that x+5 is equals to 9. So it becomes स्टेटमेंट. आता हे काय झालं, स्टेटमेंट झालं. अगोदर हे स्टेटमेंट होतं का, नाही. हे स्टेटमेंट नव्हतं. इफ स्टेटमेंट केव्हा झालं, जेव्हा याला क्वांटिफायर लावलं तेव्हा ते काय झालं, स्टेटमेंट.
So open sentence quantified स्टेटमेंटची डेफिनेशन पहा. अँड ओपन सेंटेन्स विथ क्वांटिफायर. असं ओपन सेंटेन्स असतं की ज्याला क्वांटिफायर लावलं की इट बिकम्स स्टेटमेंट. ते काय होतं? स्टेटमेंट. त्यालाच काय म्हणतात? क्वांटिफाईड स्टेटमेंट. अँड ओपन सेंटेन्स विथ क्वांटिफायर बिकम्स अ स्टेटमेंट अँड इट्स कॉल्ड एज क्वांटिफाईड स्टेटमेंट. असं ओपन सेंटेन्स असतं ज्याला जर त्या ओपन सेंटेन्सला जर क्वांटिफायर लावलं तर इट बिकम्स काय होतं? स्टेटमेंट. इट्स कॉल्ड एज क्वांटिफाईड स्टेटमेंट. ओके, आता डेफिनेशन समजले असेल. व्हॉट इज क्वांटिफाईड स्टेटमेंट? ओपन सेंटेन्सला जर क्वांटिफायर्स लावले, मग कोणते क्वांटिफायर्स लावा? देयर एक्झिस्ट लावा. समोर जसं क्वेश्चन असेल, जसं सेंटेन्स असेल, त्या सेंटेन्सला जसं ऍडजस्ट होईल त्याप्रमाणे तिथे क्वांटिफायर लावायचं. आता सपोज इथे x + 5 = 9 होतं, राईट? सो इथे x ची व्हॅल्यू काय पुट केली तर आन्सर 9 येईल. इथे जर x ची व्हॅल्यू 4 पुट केली, एकच व्हॅल्यू पुट केली तर ते आन्सर येईल, राईट? मग अशा कोणत्या व्हॅल्यू पुट केल्या तर आन्सर 9 येईल का? नाही येणार, राईट? सो इफ आय पुट x = 4 then answer becomes 9. Otherwise this sentence does not satisfy. So I use here quantifier there exists, that is existential quantifier. Okay, so there exists x which belongs to n. Natural number मधला असा एक नंबर घेतला such that it काय होईल हे sentence satisfy होईल, that is x + 5 = 9 and it becomes open sentence becomes quantified statement. Okay, हे स्टेटमेंट झालं. सपोज n² इज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 0. त्याच्यावर काहीच कंडिशन घातलेली नाही. ओके, कंडिशन घेतली का? सेकंड एक्झाम्पल पहा. फॉर n² इज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 0. कोणते स्क्वेअर घ्यायचे, कोणताही नंबर घेतला तर त्याचा आन्सर काय असणार आहे? 0. मग इथे फक्त एका नंबरसाठी ट्रू होते का? नाही. रिअल नंबर मधला कोणताही नंबर घेतला तरी हे स्टेटमेंट काय होणार आहे? ट्रू होणार आहे. मग हे स्टेटमेंट होण्यासाठी याला काय करावं लागेल? मला अगोदर कंडिशन घालावं लागेल. कंडिशन घातली तर हे स्टेटमेंट सेंटेन्स काय होईल? बिकॉज स्टेटमेंट. मग इथे कोणती कंडिशन घालावं लागेल? कोणत्या नंबर साठी ट्रू होते? ऑल नंबर साठी. मग इथे कोणतं क्वांटिफायर यूज करावं लागेल? फॉर ऑल. म्हणजे युनिव्हर्सल क्वांटिफायर इथे यूज करावं लागेल. फॉर ऑल n बिलॉंग्स टू रिअल नंबर. आता रिअल नंबर मधला नंबर घ्या. प्रत्येक रिअल नंबर साठी हे सेंटेन्स काय होते? ट्रू होते. सो इथे कोणतं क्वांटिफायर लावावं लागेल? for all n belongs to real number n² is greater than equals to 0 and it becomes, this open sentence becomes quantified. Okay, quantified statement. हे ज्या ओपन सेंटेन्सला जर क्वांटिफायर लावलं, दोन टाइपचे क्वांटिफायर आहे. वन इज युनिव्हर्सल क्वांटिफायर अँड अनदर वन इज एक्झिस्टेन्शियल क्वांटिफायर. जसे एक्झाम्पल असेल त्यानुसार तुम्ही क्वांटिफायर लावायचं. प्रत्येकासाठी ट्रू होत असेल, फॉर ऑल n साठी जर ट्रू होत असेल तर तिथे युनिव्हर्सल क्वांटिफायर लावायचं आणि सम नंबर साठी ट्रू होत असेल तर तिथे एक्झिस्टेन्शियल क्वांटिफायर यूज करायचं. ओके, आय थिंक ह्या कन्सेप्ट समजल्या असतील. युनिव्हर्सल क्वांटिफायर अँड क्वांटिफाईड स्टेटमेंट्स. क्वांटिफाईड स्टेटमेंट म्हणजे काय? ओपन सेंटेन्सला जर क्वांटिफायर लावले तर ते काय होतात? क्वांटिफाईड स्टेटमेंट. ओपन सेंटेन्स विथ quantifier is called as quantified statement. quantified statement म्हणजेच काय असणार? ओपन सेंटेन्सला आपण काय लावतो? क्वांटिफायर स्टेटमेंट, क्वांटिफायर्स लावतो. सुटेबल क्वांटिफायर लावायचं. फॉर ऑल येत असेल तर फॉर ऑल, देअर एक्झिस्ट असेल तर देअर एक्झिस्ट. नाव नेक्स्ट कन्सेप्ट आहे, याच्या करस्पॉन्डिंग थोडे एक्झाम्पल पहा म्हणजे तुम्हाला कळेल. यूज क्वांटिफायर to convert each of the following open sentence defined on n into a true statement. First example पहा. x² minus 3x minus 10 is equals to 0. x² minus 3x minus 10 is equals to
0. एक्झाम्पल हे समजून घ्या काय करायचे ते पहा. यूज क्वांटिफायर्स म्हणजे काय करायचं, क्वांटिफायरचा यूज करायचा. म्हणजे देयर आर टू टाइप्स ऑफ क्वांटिफायर्स, युनिव्हर्सल क्वांटिफायर्स अँड existential quantifier to convert each of the following open sentence. म्हणजे काय ओपन सेंटेन्स दिलेले डिफाईन ऑन एन. कुठे डिफाईन करायचे, जे काय एक्स चे व्हॅल्यू घेणार असेल त्या कुठल्या घेणार आहे आपण, नॅचरल नंबर. आणि म्हणून दॅट नॅचरल नंबर स्टार्ट फ्रॉम, सगळ्यांना माहितीच असेल. इनटू ए ट्रू स्टेटमेंट काय करायचे, सुटेबल क्वांटिफायर यूज करायचे आणि हे जे काय ओपन सेंटेन्स आहे या ओपन सेंटेन्सला ट्रू स्टेटमेंट मध्ये कन्वर्ट करायचं. ओके, मग आता हे ओपन सेंटेन्स आहे, अशी एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. पहिल्यांदा काय करावं लागणार, इथे एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करावं लागेल. ते इथं एक्झिस्टेन्शियल क्वांटिफायर यूज करणार की युनिव्हर्सल क्वांटिफायर यूज करणार, ते क्वांटिफायर यूज करून हे जे ओपन सेंटेन्स आहे त्याची ट्रूथ व्हॅल्यू फाइंड आउट करायची. म्हणजे त्या स्टेटमेंटला ट्रूथ, त्याचं जे काय स्टेटमेंट असेल ते स्टेटमेंट ट्रू करायचे, म्हणजे ते बरोबर करायचे. आता इथे एक्स स्क्वेअर मायनस 3x मायनस 10 इज इक्वल्स टू 0. फर्स्ट फाइंड द व्हॅल्यू एक्स. त्याच्यावरून पहिल्यांदा एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करा. सो काय येईल, लेट एक्स स्क्वेअर मायनस 3x मायनस 10 इज इक्वल्स टू 0. म्हणून दॅट इफ देयर इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन देन देयर इज ऍट लिस्ट टू व्हॅल्यूज ऑफ एक्स. एक्सला किती व्हॅल्यू असतील, ऍटलीस्ट टू व्हॅल्यू, तिथे कमीत कमी दोन व्हॅल्यू असतील क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये. सो एक्स स्क्वेअर मायनस 3x मायनस 10 इज इक्वल्स टू 0. सो एक्सला इथे टू व्हॅल्यूज असतील. प्रोडक्ट किती हवं आपल्याला, -10. ओके, प्रोडक्ट इज -10 अँड ऍडिशन किती हवी आहे, -3. ऍडिशन -3. सो देर इज टू नंबर, विच वन, 5 to the 10, 5 to the 10. ओके, त्या दोन नंबरची ऍडिशन किती यायला पाहिजे, -3. प्रोडक्टला कोणतं साईन आहे, मायनस साईन. सो मायनस साईन असेल तर जे काय दोन फॅक्टर पडतील त्या दोन फॅक्टरला अपोजिट साईन असेल. प्रोडक्टला मायनस साईन केव्हा येतं, ज्यावेळेस त्या दोन्ही नंबर जे काही दोन फॅक्टर असतील त्या दोन्ही फॅक्टरला अपोजिट साईन असेल तर या प्रोडक्टला कोणतं साईन येईल, मायनस. इथे पहा तुम्हाला मायनस साईन दिसेल, -10. बऱ्याच जणांना फॅक्टर पाडता येत नाहीये. ओके, -10 प्रोडक्ट काय हवा आहे, -10. प्रोडक्ट किंवा निगेटिव्ह येईल, टू नंबरचे साईन अपोजिट असेल तर प्रोडक्टला अपोजिट साईन येईल. नाव मग हे साईन कसं ठरवायचं की कोणत्या नंबरला पॉझिटिव्ह साईन द्यायचं आणि कोणत्या नंबरला निगेटिव्ह साईन देणार. सो जे काय ऍडिशनची मिडल टर्म कशाची असते, ऍडिशनची मिडल टर्म इज ऍडिटिव्ह टर्म. सो दिस टर्म, ज्या टर्मला कोणतं साईन येते, मायनस साईन. सो हे जे साईन आहे ते बिगेस्ट नंबरला देऊन टाकायचं. सो बिगेस्ट नंबर कोणता आहे आपला, 5 to the 10, राईट. हे दोन फॅक्टर मिळतील, 5 and 2. नाव यांचा सिम्बॉल, त्यांना कोणतं साईन येईल ते ठरवायचं. सो ऍडिटिव्ह टर्मला जे साईन असेल ते बिगेस्ट नंबरला द्यायचं आणि रिमेनिंग साईन उरलेल्या फॅक्टरला द्यायचं. सो फॅक्टर कोणते मिळतील तुमचे, x-5 and x+2. ओके, x-5 into x-2 is equals to 0. So x, I think plus sign, x square minus 3x minus 10. Okay. Now x minus 5 into x plus 2 is equals to 0. So x is equals to x minus 5 is equals to 0 or x plus 2 is equals to 0. So x is equals to 5 or x is equals to -2. But n कुठला घ्यायचा आहे, x is belongs to natural number. So x is equals to -2 doesn't belongs to natural number. So x is equals to 5. Therefore x is equals to 5, which is belongs to natural number. Okay, and x is equals to -2, which does not belongs to natural number. Therefore किती व्हॅल्यू मिळाले एक्स ला, एकच व्हॅल्यू येईल, बरोबर. सो क्वांटिफायर कोणते यूज करणार तिथे, देअर एक्झिस्ट. ओके, एक्झिस्टेन्शियल क्वांटिफायर तिथे यूज करणार. सो देअर एक्झिस्ट एक्स बिलॉंग्स टू नॅचरल नंबर सच दॅट दिस कंडिशन इज सॅटिस्फाइड सच दॅट एक्स स्क्वेअर मायनस 3x मायनस 10 इज इक्वल्स टू 0. तिथे किती व्हॅल्यू येते एक्स ची, एक्स इज इक्वल्स टू 5. अगेन पुढे काय करायचं सांगितलंय, डिफाईन ऑन एन इनटू ए ट्रू स्टेटमेंट. मग आता त्याचं ट्रू स्टेटमेंट मध्ये कन्वर्ट करणार, म्हणजे ते स्टेटमेंट कोणत्या व्हॅल्यू साठी ट्रू येते, फॉर एक्स इज इक्वल्स टू 5. सो इट इज ट्रू स्टेटमेंट. Therefore it is true statement. किंवा ट्रू येईल फॉर एक्स इज इक्वल्स टू 5 since x is equals to
5 which is belongs to natural number satisfies x square minus 3x minus 10 is equals to 0. ओके, अगेन तुम्हाला फॅक्टर समजले असतील हे कशी पाडायची ते. ओके, एक्स स्क्वेअर ही प्रोडक्ट वाली टर्म असते, ही ऍडिटिव्ह टर्म असते. म्हणजे त्या दोन नंबरची काय असणार आहे, जे दोन फॅक्टर असतील त्या दोन फॅक्टरची काय असणार, ती ऍडिशन असणार आहे. कशी साईन द्यायची तेही तुम्हाला समजले. पहिल्यांदा काय करणार, एक्स ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची, कारण की हे स्टेटमेंट आपल्याला काय दाखवायचे, ट्रू दाखवायचे. मग कोणत्या व्हॅल्यू साठी ते ट्रू येते, फॉर एक्स इज इक्वल टू 5 साठी हे स्टेटमेंट काय येते, ट्रू येते. कारण की एक्स कुठला डिफाईन कुठे करायचे आपल्याला, नॅचरल नंबर. ओके, नाउ नेक्स्ट एक्झाम्पल इज another example, n square is greater than equals to 1. n square is greater than equals to 1. ओके, मग नॅचरल नंबर n square is greater than equals to 1. असं कोणता नॅचरल नंबर असेल की त्याचा स्क्वेअर जर केला ते ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 1 असेल. फॉर ऑल सगळ्या नॅचरल नंबरचे जर स्क्वेअर केला तर त्यांचा स्क्वेअर काय असणार आहे, ऑलवेज पॉझिटिव्ह असणार आहे. दॅट इज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 1. नॅचरल नंबर स्टार्ट फ्रॉम 1, 2, 3 अप टू सो ऑन अप टू इन्फिनिटी पर्यंत. सो कोणताही नॅचरल नंबर घेतला, दॅट इज n इज इक्वल टू 1, 2, 3, 4, 5 या नंबरचा जर स्क्वेअर केला टू सो ऑन, या नंबरचा जर स्क्वेअर केला तर तो ऑलवेज काय असणार आहे, ग्रेटर इक्वल्स टू 1. 1 चा स्क्वेअर काय असणार आहे, 1. 2 चा स्क्वेअर 4. हे नेहमी काय असणार आहे, 1 पेक्षा मोठे असणार आहे. कोणताही नॅचरल नंबर घेतला, फॉर एनी नॅचरल नंबर n स्क्वेअर इज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 1. सो इथे कोणतं क्वांटिफायर यूज करावं लागेल, फॉर ऑल युनिव्हर्सल क्वांटिफायर यूज करावं लागेल. सो फॉर ऑल n बिलॉंग्स टू नॅचरल नंबर n स्क्वेअर इज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 1. हे स्टेटमेंट काय असणार आहे, ट्रू असणार आहे. कोणत्याही नॅचरल नंबर साठी हे स्टेटमेंट काय असणार आहे, ट्रू असणार आहे. सो इथे कोणतं क्वांटिफायर यूज केलं आपण, युनिव्हर्सल क्वांटिफायर. अनदर एक्झाम्पल पहा, n 2n minus 1. नेक्स्ट एक्झाम्पल 2n minus 1 is equals to 5. नाव कोणतं क्वांटिफायर यूज करावं लागेल इथे, प्रत्येक n साठी ट्रू होते की काही n साठी ट्रू होते. पहिल्यांदा काय करावं लागेल, n ची व्हॅल्यू फाइंड आउट करावं लागेल. ओके, सो एक्झाम्पल काय, 2n minus 1 is equals to 5. सो n ची व्हॅल्यू काय येईल, 2n is equals to here minus 1 it becomes, पुढे गेल्यावर काय होईल, प्लस 1, that is 2n is equals to 6. So n is equals to then divide by 2. 2n is equals to 6. So n is equals to 6 upon 2 is 3. So n ची व्हॅल्यू काय मिळालेली आहे, 3. एकच व्हॅल्यू मिळाली की नाही यांची, अशी एकच व्हॅल्यू पुट केली यांची, तर 2n minus 1 is equals to 5 ही काय होते, सॅटिस्फाय किंवा सॅटिस्फाय होते ज्यावेळेस n ची व्हॅल्यू काय पुट करेल, 3. अदर दॅन 3 जर पुट केलं तर हे सॅटिस्फाय होईल का, नाही. अदर 3 च्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही व्हॅल्यू पुट केली, 3 सोडून जर उरलेल्या व्हॅल्यू पुट केल्या तर हे सॅटिस्फाय होणार नाही. दॅट्स वाय इथे कोणतं क्वांटिफायर यूज करावं लागेल, देर एक्झिस्ट. एकाच n साठी हे ट्रू होतं की नाही, फॉर n इज इक्वल्स टू 3 ओनली n इज इक्वल्स टू 3 दिस स्टेटमेंट इज ट्रू, अदरवाइज फॉल्स. सो कोणतं स्टेटमेंट यूज करावं लागेल, युअर एक्झिस्टेंशियल क्वांटिफायर. सो देर एक्झिस्ट n belongs to natural number such that 2n minus 1 is equals to 5 and it is true. कोणत्या व्हॅल्यू साठी ट्रू होत आहे, फॉर n is equals to 3. Therefore it is true for n is equals to 3 which is belongs to natural number satisfied. काय satisfy करते, satisfy 2n minus 1 is equals to 5. हे स्टेटमेंट काय होते, सॅटिस्फाय म्हणजे ट्रू होते. कोणत्या व्हॅल्यू साठी, n is equals to 3. आता समजलं असेल युनिव्हर्सल क्वांटिफायर आणि एक्झिस्टेंशियल क्वांटिफायर केव्हा यूज करायचं. युनिव्हर्सल केव्हा यूज करायचं, फॉर ऑल व्हॅल्यू साठी, सगळ्या n साठी जर ट्रू होत असेल तर तिथे युनिव्हर्सल क्वांटिफायर यूज करायचं. त्याला म्हणायचं त्या सिम्बॉलला फॉर ऑल. ओके, आणि दिस सिम्बॉल इज कॉल्ड ॲज देर एक्झिस्ट. देर एक्झिस्ट मीन्स असा एकतरी n, अशी एकतरी व्हॅल्यू तिथे अवेलेबल असणार की ते काय करणार आहे, दिलेले जे ओपन सेंटेन्स असेल ते काय करणार आहे, सॅटिस्फाय करणार आहे. ओके, देर एक्झिस्ट मीन्स देर इज अ सम नंबर दिस सॅटिस्फाय दी गिवन कंडिशन ऑर गिवन सेंटेन्स. ओके, नाउ नेक्स्ट कॉन्सेप्ट इज
निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट. लास्ट टाइम ती कन्सेप्ट जस्ट स्टार्ट केली होती. ओके, पण क्वांटिफायर साठी अगेन लागणार आहे, सो क्वांटिफायर अगोदर घेतली. नेक्स्ट कन्सेप्ट, निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट. negation of compound statement. Okay, negation of compound statements. Now compound statement कोणते कोणते? Conjunction, disjunction, negation, implication and double implication. हे काय सगळे compound statement आहे. फर्स्ट वन कोणते आहे? Conjunction. Okay, conjunction, disjunction, negation, implication and double implication with a compound statement. या compound statement चं काय पाहिजे आपल्याला? तर negation पाहिजे, राईट. लास्ट टाइम negation पाहिलेलं आपण. कंपाऊंड स्टेटमेंट मध्ये निगेशन ही कन्सेप्ट पाहिलेली आहे. निगेशन डायरेक्ट यूज करता येतं, फाइंड आउट करते आपल्याला. सिंपल सेंटेन्स निगेशन डायरेक्ट इन्सर्ट फाइंड आउट करता येतं बाय इन्सर्टिंग द वर्ड नॉट. नॉट हा वर्ड जर तिथे इन्सर्ट केला तर सिंपल सेंटेन्स आपल्याला काय मिळेल? निगेशन. सपोज आय लाईक मँगो. ओके, आय लाईक मँगो. याचं निगेशन कसं यूज फाइंड आउट करणार आपण, किंवा निगेशन कसं तयार करणार आहे सेंटेन्सचं? आय डू नॉट लाईक मँगो. तिथे जर नॉट इन्सर्ट केला तर ते कसं काय होईल? निगेशन. किंवा हे प्रिफिक्स लावायच्या अगोदर बाय इन्सर्टिंग द प्रिफिक्सिंग. प्रिफिक्सिंग जर लावले तर याचं निगेशन होईल. मग कोणते प्रिफिक्सिंग? इट इज नॉट ट्रू दॅट. इट इज नॉट ट्रू दॅट. ओके, हे प्रिफिक्स यूज करू शकता. किंवा अदर प्रिफिक्स, इट इज फॉल्स दॅट. इट इज फॉल्स दॅट. Or another prefix, it is not the case that. It is not the case that I like mango. Okay, it is not true that. हे प्रिफिक्स यूज करू शकतो आणि ह्या स्टेटमेंटचं काय करणार? निगेशन. आय लाईक मँगो. ओके, हे तिन्ही प्रिफिक्स यूज करू शकतो आपण. विच वन? इट इज नॉट ट्रू दॅट आय लाईक मँगो, or it is false that I like mango, or it is not the case that I like mango. This is negation of given sentence. ह्या सेंटेन्स काय असणार आहे? ते निगेशन असेल. हे काय सिंपल सेंटेन्स आहे. सिंपल सेंटेन्स निगेशन डायरेक्ट आपण यूज करू शकतो. ऑल्सो यूज नॉट इन्सर्ट करा. आय डू नॉट लाईक मँगो. ओके, दिस इज निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट. बट निगेशन कोणाचं पाहिजे आता? कंपाऊंड स्टेटमेंटचं. सो हे जसं फॉरवर्ड आहे स्ट्रेट फॉरवर्ड, तसं कंपाऊंड स्टेटमेंटचं स्ट्रेट फॉरवर्ड निगेशन मिळणार नाही. इथे जसे प्रिफिक्स लावतो तसे कंपाऊंड स्टेटमेंट मध्ये प्रिफिक्स लावता येणार नाही किंवा नॉट इन्सर्ट करता येणार नाही. ओके, सो त्याचे निगेशन कसे ऑब्टेन करायची पहा. सो पहिले आहे निगेशन ऑफ कंजंक्शन. निगेशन ऑफ कंजंक्शन. फर्स्ट आहे निगेशन ऑफ कंजंक्शन. कंजंक्शन सपोज पी अँड क्यू हे दोन स्टेटमेंट असेल, सिंपल स्टेटमेंट असतील, तर त्याचं निगेशन कसं ऑब्टेन करणार? कंजंक्शन मीन्स अँड. ओके, सो इफ P and Q with the two simple statement, the negation of त्याचं कंपाऊंड, त्याचा सिंबॉलिक फॉर्म काय आहे? P and Q. त्याचं काय करणार आहे आपण? निगेशन फाइंड आउट करायचे. ओके, to find the negation of conjunction कंपाऊंड स्टेटमेंट. कंपाऊंड स्टेटमेंटचं काय पाहतोय आपण? निगेशन. पहिलं कंपाऊंड स्टेटमेंट कोणतं आहे? कंजंक्शन. ओके, कंजंक्शनचा सिंबल दिस टाइप. ओके, सो टू सिंपल स्टेटमेंट, दोन सिंपल स्टेटमेंट जर घेतलं P अँड Q, तर त्याचा सिंबॉलिक फॉर्म काय येणार आहे? P अँड Q. सो याचं काय घ्यायचं मला? निगेशन. सो निगेशन डायरेक्ट अप्लाय करा. डायरेक्ट निगेशन ऑफ P हे निगेशन ब्रॅकेट मध्ये इन्सर्ट करा. सो निगेशन ऑफ P अँडचं काय होईल? फक्त ऑर अँड निगेशन ऑफ Q. ओके, काय केलंय पहा निगेशन. हे जे निगेशन आहे ते ब्रॅकेट मध्ये इन्सर्ट केलं. ओके, इन्सर्ट केल्यानंतर निगेशन ऑफ P स्टेटमेंट होतं त्याचं निगेशन घेणार. अँडचा काय होईल? ऑर. निगेशन ऑफ Q. अँड असेल तर अँडचा ऑर असेल तर ऑरचा अँड होईल. सो निगेशन ऑफ लगेच दुसरी कन्सेप्ट पहा, निगेशन ऑफ डिसजंक्शन. निगेशन ऑफ डिसजंक्शन म्हणजे लगेच दोन्ही कन्सेप्ट क्लिअर होतील. ऑर. ओके, अगेन जर negation of disjunction. Disjunction चा symbol is this type. Okay, so P and Q जर दोन स्टेटमेंट असतील, suppose P and Q with the two simple statement, then disjunction of P or Q. Okay, this is symbol of disjunction P or Q, and its negation is negation of P or Q is
अगेन हा निगेशन ब्रॅकेट मध्ये इन्सर्ट करा. इन्सर्ट केल्यानंतर काय होईल पी या स्टेटमेंटचं निगेशन. निगेशन ऑफ पी ऑरचं काय होईल अँड निगेशन ऑफ क्यू. ओके, दोन्ही स्टेटमेंटचं ज्याचं त्याला निगेशन देणार आणि अँडचा काय होईल ऑरचं काय होईल अँड. त्या दोन्ही लॉला मिळून काय म्हणतात डी मॉर्गन्स लॉ. डी मॉर्गन्स लॉ. निगेशन ऑफ कंजंक्शन अँड निगेशन ऑफ डिसजंक्शन या दोघांना काय म्हणतात डी मॉर्गन्स लॉ. म्हणजेच निगेशन ऑफ पी अँड क्यू इज इक्वलन्स टू निगेशन ऑफ पी और निगेशन ऑफ क्यू. मी मिडलला इक्वलन्स घेतलेले म्हणजे जरी तुम्ही याचा ट्रुथ टेबल केला तर ह्या दोन्ही जे काय करस्पॉन्डिंग कॉलम्स असतील ते दोन्ही कॉलमचे ट्रुथ टेबलचे कॉलम काय असणारे सेम येतील म्हणजेच आयडेंटिकल असणारे. जर तुम्ही याचा ट्रुथ टेबल प्रिपेअर केला तर हेच काय असणारे ट्रू होणारे. दोन्ही त्याचे ते जे काही ट्रुथ टेबल असेल ते काय असणारे बरोबर असेल म्हणजे सेम असेल आयडेंटिकल असेल. निगेशन ऑफ पी और क्यू इज इक्वलन्स टू निगेशन ऑफ पी अँड निगेशन ऑफ क्यू. हे सिंपल आहे, फक्त अँडचा ऑर करा ऑरचा अँड करा आणि निगेशन ज्या त्या स्टेटमेंटला निगेशन देणार. ओके, आणि या दोन्ही लॉला काय म्हणतात म्हणजे ते दोन्ही निगेशन्सला काय म्हणतात डी मॉर्गन्स लॉ. ओके, दॅट इज निगेशन ऑफ P and Q is equivalent to negation of P or negation of Q and negation of P or Q is equivalent to negation of P and negation of Q. These two laws is called as De Morgan's law. Okay. Now पुढची कन्सेप्ट किंवा याच्या करस्पॉन्डिंग लगेच एखादा एक्झाम्पल पहा. हो तर P x plus 5 is equals to 2. X plus 5 is equals to 2 and 3 is greater than x is greater than 3. X is greater than 3. Okay, x plus 5 is equals to 2 and x is greater than 3. Okay, conjunction the negation of conjunction पाहू example. आता P and Q हे दोन स्टेटमेंट असतील. फर्स्ट स्टेटमेंट इज P स्टेटमेंट and second one is Q statement. स्टेट करू P and Q statement. So P statement काय असणार आहे x plus 5 is equals to 2 and second statement काय असणार आहे x is greater than 3. Okay, so P and Q these two statements are connected by the word and. So symbolic form काय असेल त्यांचा symbolic form is P and Q, right? So it's negation. त्याचं काय घ्यायचं आपल्याला negation. So negation of P and Q is negation of P or negation of Q. Okay. So याचं निगेशन कसं मिळेल म्हणजे निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंटचं कंजंक्शनचं. फर्स्ट स्टेटमेंट x plus 5 is equals to 2. So is equals to 2 चं निगेशन काय असणार आहे नॉट इक्वल्स टू 8. म्हणजेच P या स्टेटमेंटचं निगेशन काय असणार आहे x plus 5 is not equals to 2 and चं निगेशन काय घेणार or x is greater than 3. So greater than 3 चं निगेशन काय असणार आहे greater than चं निगेशन is not greater than 8 किंवा or is less than or equals to 3. Greater चं निगेशन काय असणार आहे not greater than or less than or equals to 3. So x plus 5 is not equals to 2 or x is less than or equals to 3. हे काय असणार आहे या स्टेटमेंटचं निगेशन असेल. ओके, आता समजलं असेल कंपाऊंड स्टेटमेंटचं निगेशन म्हणजे कंजंक्शनचं निगेशन समजलं असेल. x plus 5 is equals to 2. P and Q स्टेटमेंट स्टेट करणार त्याचा सिम्बॉलिक फॉर्म राईट डाऊन करणार. टेक इट्स निगेशन. निगेशन माहित असेल तुम्हाला कंजंक्शनचं दॅट इज मॉर्गन लॉ and then write its negation. Negation of first statement, both the statement are connected by and is replaced by or, and the if or असेल तर or is replaced by and. Now second example, same example पहा the negation of disjunction. Suppose these two statements are connected by the word or. Suppose हे दोन स्टेटमेंट P and Q हे जर or ने कनेक्ट केलं असेल तर सेम प्रोसिजर अगेन P स्टेटमेंट स्टेट करणार Q स्टेटमेंट स्टेट करणार राईट इट सिम्बॉलिक फॉर्म. अगेन आता इथे कोणत्याच स्टेटमेंट कोणत्या वर्डने जॉईन केलेले दोन सेंटेन्स or ने जॉईन केलेले. सो सिम्बॉलिक फॉर्म काय येईल P or Q, राईट? So P or Q, write its negation. That is De Morgan's law. P negation of P or Q is negation of P or negation of Q. That is and negation of Q and write its symbolic form. Sorry, statement write down kara. That is negation of x plus 5 is not equals to 2. Here or is replaced by and. X is less than or equals to 3.
समजलं असेल काय चेंजेस केले ते. सेम एक्झाम्पल ठेवलेत, फक्त चेंजेस काय करायचे, or is replaced by and is replaced by or, and these two laws is called as De Morgan's law. These two negations combined is called as De Morgan's law. Next आहे negation of negation. Third compound statement, negation. That is negation of negation. Next one, negation of negation. Third negation आहे negation of negation. Negation of negation. That is negation of P. Suppose P statement असेल, आता इथे काय करणार, दोन वेळा टू टाइम्स काय करावं लागेल, निगेशन घ्यावं लागेल. टेकिंग स्टेटमेंट P दिलं असेल तर P स्टेटमेंटचं टू टाइम्स निगेशन घ्यावं लागेल. सपोज P स्टेटमेंट असेल, एक्झाम्पल पहा, इफ सपोज √5 is an irrational number. Okay, √5 is an irrational number. बरोबर, स्टेटमेंट √5 is an irrational number. Suppose this is P statement. This is P statement. पहिल्यांदा काय करणार, निगेशन घेणार. P या स्टेटमेंटचं काय घेणार, निगेशन. आणि निगेशनचं पुन्हा काय करणार, निगेशन ऑफ निगेशन. म्हणजे किती वेळा निगेशन घेणार, टू टाइम्स निगेशन. सो निगेशन ऑफ P काय लिहिले, √5 is not an irrational number. Irrational number. हे काय झालं, फक्त P या स्टेटमेंटचं निगेशन. पण आपल्या निगेशनचं पुन्हा काय घ्यायचंय, निगेशन. सो निगेशन ऑफ P इज अगेन नॉट. काय करणार, स्टेटमेंट मध्ये नॉट असेल निगेशन बनवताना, नॉट असेल तर नॉट काढायचा आणि नॉट नसेल तर नॉट इन्सर्ट करायचा. हे काय झालं, P या स्टेटमेंटचं निगेशन. निगेशन कसं ऑब्टेन करतो, बाय इन्सर्टिंग द वर्ड नॉट. जर त्या स्टेटमेंट मध्ये नॉट नसेल तर आपण नॉट इन्सर्ट करतो. इथे नॉट होतं का, नाही, मग आपण काय केलं, नॉट इन्सर्ट केला. पुन्हा जर सेकंड टाइम जर त्याचं निगेशन घेणार असेल तर हा नॉट काय करावं लागेल, मला काढावं लागेल, राईट. सो याचं निगेशन काय दिले, √5 is an irrational number. म्हणजे कोणतं स्टेटमेंट मिळालं मला, पुन्हा ओरिजिनल स्टेटमेंट मिळालं. ओरिजिनल स्टेटमेंट पुन्हा मिळालं, म्हणजे एका स्टेटमेंटचं जर टू टाइम्स निगेशन घेतलं तर पुन्हा ओरिजिनल स्टेटमेंट मिळेल. म्हणजे निगेशन ऑफ P is equivalent to original statement. Negation of P is equivalent to original statement. That is P statement. एका स्टेटमेंटचं दोन वेळा निगेशन घेतलं तर पुन्हा ओरिजिनल स्टेटमेंट मिळून जातं. ओके, सो तिसरी कन्सेप्ट समजली असेल, निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट. नाउ नेक्स्ट पुढचं कंपाऊंड स्टेटमेंट आहे निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. नेक्स्ट वन, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. Negation of fourth one, negation of implication. Implication means negation of implication. त्याला conditional statement म्हणतात. Conditional statement. So suppose P and Q be the two simple statement. P आणि Q जर simple statement असेल तर त्याचा symbolic form काय असेल, P implies Q. याचं काय घ्यायचं आपल्याला, negation. So negation of P implies Q is equivalent to P and फर्स्ट स्टेटमेंट ऍज इट इज ठेवायचं, दोन्ही स्टेटमेंट अँड ने कनेक्ट करायचं, सेकंड स्टेटमेंटचं निगेशन घ्यायचं. दॅट इज P and negation of Q. दिस इज निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. निगेशन ऑफ इम्प्लिकेशन काय असणार आहे, P implies Q is equivalent to P and negation of Q. लक्षात कसं ठेवणार, P स्टेटमेंट ऍज इट इज ठेवा, दोन्ही स्टेटमेंट अँड ने कनेक्ट करा आणि सेकंड स्टेटमेंटचं निगेशन घ्या. फॉर एक्झाम्पल सपोज एखादं एक्झाम्पल पहा, if 2 plus 3 is equals to 7, 2 plus 3 is equals to 7 and then 2 plus 3 is equals to 7, then 2 is prime number. Example, suppose example कोणते example घ्या, 2 is prime number, 2 plus 3 is 7 and 2 is prime number. P statement काय लिहिले यातलं, state P statement as 2 plus 3 is 7 and second statement Q statement state as 2 is prime number, right? So these two statement is connected by the group of word if then, right? कशाने जॉइन केलेले ते दोघे, if and then ने. So symbolic form काय लिहिले त्याचा, symbolic form
given statement is P implies Q, right? P statement state केला असेल, suppose this is P statement, state P statement as 2 plus 3 is equals to 7 and Q statement as 2 is prime number. Okay, 2 is prime number. This is P statement and Q statement and its symbolic form is P implies Q. We have to write negation of P implies Q. So we know that negation of P implies Q is P and negation of Q. So P statement as it is shown. So what is P statement? 2 plus 3. So negation is, its negation becomes 2 plus 3 is equals to 7 and कशाने जॉइन करणार and ने. ओके, and second statement चं negation घेणार. So second statement काय, 2 is a prime number. So its negation is 2 is not prime number. त्याचं negation काय असणार आहे, 2 is not prime number. प्राईम नंबर काय केलं मी तिथे, त्याचं निगेशन घेण्यासाठी नॉट इन्सर्ट केला. जर त्यात पी क्यू स्टेटमेंटचं निगेशन घेण्यासाठी काय केलं मी इथे, नॉट इन्सर्ट केला आणि दोन्ही स्टेटमेंट अँड ने कनेक्ट केले. ओके, दिस इज निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. नेक्स्ट कन्सेप्ट आहे निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन. पुढची कन्सेप्ट निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन. त्यालाच काय म्हणतात, निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन ऑर बाय कंडिशनल स्टेटमेंट. negation of double implication. Negation of double implication or by conditional statement. Negation of implication, double implication or by conditional statement. Double implication or by conditional statement. Again P and Q with the two simple statement. The negation of, suppose P and Q हे दोन स्टेटमेंट इफ अँड ओनली इफ ने जॉईन केले असतील, बरोबर. डबल इम्प्लिकेशन मीन्स टू सिंपल स्टेटमेंट आर कनेक्टेड बाय द वर्ड इफ अँड ओनली इफ, राईट. सो दिस टू स्टेटमेंट आर कनेक्टेड बाय द वर्ड इफ अँड ओनली इफ, देन इट्स निगेशन. डबल इम्प्लिकेशन म्हणजे काय असणार आहे, P इफ अँड ओनली इफ Q, त्याचाच मिनिंग काय असतो, P implies Q and right and Q implies P, right? P implies if and only if Q is same as P implies Q and Q implies P. We have to take it negation. काय करायचं आपल्याला याचं निगेशन घ्यायचंय, म्हणजे P if and only if Q taking its negation. दोन्ही बाजूचं निगेशन घ्या. सो याचं निगेशन माहिती आहे आपल्याला, P and Q चं निगेशन काय असणार आहे, P implies Q चं निगेशन. सो पहिल्यांदा इथे कोणता रूल वापरणार, हे दोन्ही स्टेटमेंट. सपोज दिस इज P स्टेटमेंट, दिस इज Q स्टेटमेंट. दिस टू स्टेटमेंट आर कनेक्टेड बाय द वर्ड अँड. कशाने जॉईन केलेले आहे, अँड ने. मग अँडचं निगेशन माहिती आहे, दोन्ही स्टेटमेंटला काय करणार, निगेशन देऊन टाकणार आणि अँडचं काय करणार, ऑर घेणार. सो निगेशन ऑफ P implies Q or and is replaced by or and negation of Q implies P. Now here use negation of implication. मग implication चं negation काय, फर्स्ट स्टेटमेंट ऍज दिस ठेवणार, सेकंड स्टेटमेंटचं निगेशन घेणार आणि दोघंही अँड ने कनेक्ट करणार. सो निगेशन ऑफ P and negation of Q or अगेन here negation of implication. फर्स्ट स्टेटमेंट कोणतं याच्यात, Q, ते ऍज दिस ठेवणार, सेकंड स्टेटमेंटचं निगेशन घेणार, दोघंही and ने कनेक्ट करणार. So this is negation of P if and only Q. P and negation of Q. Negation काय असेल, P and negation of Q or Q and negation of P. This is negation of double implication. This is negation of double implication. Okay. For example, suppose 2 is greater than, example 2 is an even number. 2 is an even number if and only if and only if 3 is greater than 5. Okay, for example, just an example म्हणून पाहिजेकडे, 2 is an even number. This is P statement. Okay, and 3 is greater than 5. This is Q statement. This is Q statement. P statement state as 2 is an even number. 2 is an even number and second statement as 3 is greater than 5, right? So त्याचं निगेशन घ्यायचं. सिंबॉलिक फॉर्म काय असेल याचा, its symbolic form is P if and only Q, right? These two
sentence, statement are connected by the word if and only if. So its symbolic form is P if and only if Q, right? So as a negation घेणार, so negation of P if and only if Q is equal to P and negation of Q. P statement as it is ठेवणार, second statement negation घेणार, दोघंही or ने connect करणार. Next Q as it is ठेवणार, again second statement negation घेणार, that is negation of P. So word मध्ये write down करणार again. First statement as it is. P 2 is an even number. So negation काय लिहिले पहा, 2 is an even number. 2 is an even number and काय घेणार, second statement चा negation. So 3 is greater than 5 as negation काय असणार आहे, 3 is less than or equals to 5 and 3 is less than or equals to 5. This is negation of second statement, that is Q statement. दोघंही कशाने कनेक्ट केले, दोन्ही ब्रॅकेट और ने कनेक्ट करणार. सो और अगेन Q स्टेटमेंट ऍज इट इज ठेवा. Q स्टेटमेंट इज 3 is greater than 5 and Q and negation of P. P स्टेटमेंट negation घेणार. P स्टेटमेंट 2 is an even number. So negation of P is 2 is not an even number. 2 is not an even number. This is negation of double implication. हे काय झालं, डबल इम्प्लिकेशनचं निगेशन. समजलं असेल. पहिल्यांदा काय करणार, पी आणि क्यू स्टेटमेंट स्टेट करणार, त्याचा सिम्बॉलिक फॉर्म राईट डाऊन घेणार, राईट डाऊन करून घेणार, म्हणजे टेक इट्स निगेशन. निगेशन जे सिम्बॉलिक फॉर्म मध्ये लिहिलं की त्याच्या स्टेटमेंट मध्ये कन्वर्ट करणार. जसं दिलंय स्टेप बाय स्टेप जा, पी स्टेटमेंट आहे तसं घ्या. निगेशन कोणाचं घ्यायचंय, क्यूचं, सेकंड स्टेटमेंटचं निगेशन घेणार. दोघंही कोणी जॉईन केले, ऑरने, राईट ऑर. अगेन क्यू स्टेटमेंट ऍज इट इज लिहिले, 3 is greater than 5 and take its negation of second statement. सेकंड स्टेटमेंट पुन्हा काय घेतले, निगेशन. स्टेप बाय स्टेप गेलं तर तुमचे कुठेही मार्क्स जाणार नाही या कन्सेप्ट वरची. तरी पुढचे आहे लास्ट कन्सेप्ट, निगेशन ऑफ क्वांटिफायड. क्वांटिफायर स्टेटमेंटचं निगेशन. 5 निगेशन पाडलेत, कंजंक्शन, डिस्जंक्शन, निगेशन ऑफ निगेशन, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन अँड निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन. लास्ट वन आहे negation of quantified statement. Quantified. Negation of quantified. So there are two types of quantifiers. आताच आपण कन्सेप्ट पहिली quantifiers ची. किती quantifiers आहे, दोन quantifiers आहे. Which one? Universal quantifier. Universal quantifier and second one is universal quantifier for all. Okay, and second one is universal and existential. Existential quantifier. Existential quantifier, there exist. Okay, this symbol is for all and this symbol is there exist. So universal quantifier चा जर निगेशन ऑब्टेन करायचं असेल तर for all is replaced by there exist and there exist is replaced by for all. जर सेंटेन्स मध्ये for all असेल तर तो कशाने रिप्लेस करणार, there exist ने, and there exist कशाने रिप्लेस करणार, for all ने. सेम कन्सेप्ट ड्युएल मध्ये यूज केली होती आपण. ड्युएल कसं ऑब्टेन करतात, or is replaced by and is replaced by or, t is replaced by c is replaced by t. T stand for tautology, C stand for contradiction. Here again for all is replaced by there exist and there exist is replaced by for all. Also word all is replaced by some and some is replaced by all. हे दोन चेंजेस करावे लागतील. जर एक्झाम्पल मध्ये फॉर ऑल आलं, फॉर एक्झाम्पल फॉर ऑल n बिलॉंग्स टू n स्क्वेअर इज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 1. हे एक्झाम्पल आहे, बरोबर. तर याचं निगेशन मला मिळवायचं असेल तर निगेशन काय लिहिले, रूल काय सांगतोय क्वांटिफायरचा, ऑल इज फॉर ऑल इज रिप्लेस्ड बाय देअर एक्झिस्ट. सो देअर एक्झिस्ट n बिलॉंग्स टू n सच दॅट पुढच्या कन्सेप्ट पुढच्या स्टेटमेंटचं काय करणार, निगेशन घेणार. n स्क्वेअर इज लेस दॅन ग्रेटर दॅन इक्वल्स टू 1 असेल तर ग्रेटर दॅन इक्वल्स टू चं निगेशन काय असणार आहे, स्ट्रिक्टली लेस दॅन 1. So n square is strictly less than 1. This is negation of given statement. Quantifier statement काय असणार आहे, निगेशन असेल. समजतंय का. फॉर ऑल कशाने रिप्लेस केलाय, देअर एक्झिस्ट. देअर एक्झिस्ट n बिलॉंग्स टू n सच दॅट n स्क्वेअर इज स्ट्रिक्टली लेस दॅन 1. ह्या स्टेटमेंटचं काय घेतलंय मी, निगेशन. सो n स्क्वेअर इज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 1 चं निगेशन काय असणार आहे, n स्क्वेअर इज स्ट्रिक्टली लेस दॅन 1. फॉर एक्झाम्पल पहा, ऑल स्टुडंट्स आर गुड. All students are good.
मग याचं निगेशन काय असणार आहे? For all च्या जागी all is replaced by some. ओके, आणि पुढच्या स्टेटमेंटचं निगेशन some students are not good. ह्याचं निगेशन काय असणार आहे? Some students are not good. Some students are not good. ओके, हे काय झालं? निगेशन ऑफ क्वांटिफायर. हे चेंजेस लक्षात ठेवायचे फक्त. all is replaced by some is replaced by and, for all is replaced by there exist and there exist is replaced by for all. हे चेंजेस जर केले तर तुम्हाला निगेशन मिळेल. नेक्स्ट लेक्चरला या निगेशन नावाच्या कन्सेप्ट प्रॉब्लेम जे असतील ते कंटिन्यू करूया आणि नेक्स्ट चॅप्टर म्हणजे डेरिव्हेटिव्ह हा चॅप्टर नेक्स्ट लेक्चरला स्टार्ट केला जाईल. ओके, थँक्यू.